संपूर्ण देशात लॉकडाऊन व नाकेबंदी आहे. परिणामी कोणतीही तस्करी शक्य नसल्यामुळे गांजा तस्करी बंद झाली आहे. कुठेच गांजा उपलब्ध होत नसल्यामुळे गावरान गांजाला सुद्धा आसमानी भाव असल्याचे सध्यास्थितीत निदर्शनास येत आहे. असाच गावरान गांजा धारणी मुख्यालयापासून 7 किलोमीटर अंतरावरील टेंबली गावात पेरल्याची माहिती धारणी पोलिसांना गुप्त सूत्रांकडून प्राप्त झाली. यालाच अनुसरून धारणी पोलिसांनी धडक कार्यवाही करीत 6 किलो 200 ग्रॅम गांजाचे झाड जप्त केले आहे. प्राप्त माहितीनुसार टेंबली गावातील रहिवाशी 45 वर्षीय हौसीलाल मेटकर यांनी आपल्या राहत्या घरी मागच्या बाळ्यात गांजाची शेती लावली अशी माहिती धारणी पोलिसांना मिळाली होती. गेल्या सोमवारी रात्री 10 दरम्यान पोलीस निरीक्षक LK मोहनदुळे आपल्या टीमसोबत मोक्यावर पोहोचले व मिळालेल्या माहितीनुसार पाहणी केली असता हौसीलाल यांच्या घरामागे गांजाचे 28 झाड पेरलेले दिसले. यावरून धारणी पोलिसांनी गांजा तस्करी संबंधित NDPS कलम 20 अन्वये गुन्हा नोंदवून आरोपीस अटक केली असून आरोपीला अचलपूर येथील सेशन कोर्टासमोर पाठविण्यात आले आहे. ही कार्यवाही पोलीस निरीक्षक LK मोंदुळे, अनुराग पाल, अनिल झारेकर, अरविंद सरोदे, निलेश तायडे, मोहित आकाशे, नंदू पाटमासे, अनिता येवले यांच्याद्वारे करण्यात आली. तस्मिन शेख, विदर्भ न्यूज, धारणी.